हाय गाय नमस्कार. आपलं अवघडे फॅमिलीमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बटाटे भजी आणि मेथीचे पराठे. तर आपण आता त्याची रेसिपी पाहू. आता आपण घेतलेले 3 बटाटे. तर त्याच्यात आपण हे असे स्लाइस करून घेतलेले आहेत सगळे आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतले आणि जरा भिजायला ठेवलेलं आहे आपण. तर ह्याच्यासाठी आपण जे बेसन पीठ किंवा साहित्य मसाले घेणार ते आता मी दाखवते तुम्हाला. आता हे मी घेतले 1 वाटीवर बेसन पीठ. तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही घेऊ शकता. आणि आता आपण मसाले घेणार आहेत. लाल मिरच पावडर घेतली मी, थोडीशी 1 चमच हळद घेतली, थोडीशी कापलेली कोथिंबीर घेतली, 1 चिमूटभर ओवा घेतला आहे हातावरची चोळून आणि धनिया पावडर घेतली. आता मी हे सगळं बेसन पीठमध्ये मसाले मिक्स करून घेते. मी 1 चमच मीठ घेतलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घ्या. आता आपण थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊ पातळ जरा, जसं बटाटा भजीला आपल्याला लागतं ना. जास्त पण पातळ करायचं नाही, जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं आपण त्याला पातळ करू. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला असं. आणि हे असं जास्त पण पातळ नाही करायचं, घट्टच पाहिजे. त्याच्यात बटाट्याला लागलं पाहिजे व्यवस्थित, जेणेकरून बटाटे भाजी व्यवस्थित खुसखुशीत तळाले पाहिजेत. आता मिक्स करून घेतले. आता मी बटाटे भाजी बनवण्यासाठी कढई ठेवते गॅसवरती आणि तुम्हाला दाखवते तर बटाटे भाजी कसे तळून घ्यायची. आता आपण गॅस पेटवून कढई ठेवू गरम करायला, गरम तेल होण्यासाठी. आता कढई गरम झालेली आहे, तर आपण त्याच्यामध्ये तेल टाकू बटाटे भाजी तळण्यासाठी. आता आपण बटाट्याची भजी कमी गॅसवर भाजून घ्यायचे. आता आपले भजी मस्तपैकी फ्राय झालेले आहेत. तर आता आपण यांना काढून घेऊ एका प्लेटमध्ये. मस्त कुरकुरीत भजी झालेले आहेत बटाट्याचे. मस्त कुरकुरीत भजी झालेले आहेत बटाटे भजी आपले. मिरची भाजून घेऊ बटाटे भजी बरोबर खायला. तर असे तेलामध्येच भाजून घ्यायचे. आता बनलेले आहेत आपले मस्तपैकी बटाटे भजी. तर आपण खाऊया कुरकुरीत आणि तुम्ही पण बनवून खा. आणि मी हिरवी हिरवी चटणी बनवलेली आहे पावाबरोबर खायला बटाटे भजीबरोबर. तर ते तुम्हाला मी नंतर व्हिडिओ हा टाकणार आहे, तर तुम्ही ती पाहू शकता नंतरच्या नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये. बनलेले आहेत आपले मस्तपैकी गरमागरम कुरकुरीत बटाटे भजी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करून सबस्क्राईब करा आणि लाईक करून मला तुम्ही सांगू शकता. त्या रेसिपीमध्ये भेटू. आई तर पुढं घ्या. Yeah.